या गोव्यात फिरताना मला काहीच माहित नसतं इकडचा, मी तरी पण फिरतोय, म्हणजे बाजार फिरायची आवड म्हणून फिरते. आमच्याकडे कारेटा म्हणतात आहे का, यांच्याकडे काटका, वेगवेगळे शब्द. आणि इकडे तर मुळे एक नंबर, एवढे मुळे ना क्वचित भोग मिळतात कोणाकडे तरी. आणि हे आपल्याला दिसले आहेत मुळे. त्यानंतर ती माडी, माडी कशी आहे ती, ही गोव्याची केळी म्हणून स्पेशल. अच्छा. आणि हे का मागणी पण भरपूर आहे, प्रत्येक बाजारामध्ये बघितलं आहे मी. ह्या केळ्यांचं रेट जास्त आहे. यांच्याकडे अंडी ना महाग असतात गोव्यात. हा गावठी अंडी बघूया किती आहे तो रेट. तुमका जर चिबूड वाटत असतील किंवा काहीतरी हे नाही, ते कुवाळे असत. आमच्याकडे हो प्रकार बघितलेलाही नाही मी. हो नवीन दिसला पहिल्यांदाच काहीतरी, म्हणून म्हटलं बघूया काय आता. हां, इकडे पट्टे स्टीलचे लावलेले असत. आपल्याला हवे ते त्या कलरचे कागद लावायचे आणि खाली मग त्यांना असे शेपटे लावायचे, हे जे दिसतात ना तसे. काय हे जो कंदील झालो. समोर काय लिहिलेलं आता बघा, छत्रपती शिवाजी महाराज सरकारी शाळा संकुल डिचोली गोवा. म्हणजे तुमच्या लक्षात दिला असताना मी खय लिहिलं आहे, तो मी लिहिलं आहे डिचोली. म्हणजे कोकणी भाषेत जर सांगूचा झाला तर बिचोलीम, आणि आपल्या मराठी भाषेत डिचोली गोवा. तर ह्यो आठवडी बाजार त्यांच्याकडे भरतो तो. इथून आपल्या आतमध्ये जाऊचा असा, ह्यो जो रस्तो गेला ना तिथून आतमध्ये. आणि ह्यो बाजार आहे ना, ह्यो बुधवारी भरतात, दर बुधवारी. आणि मेन म्हणजे गोव्याच्या मार्केटमध्ये ना सकाळपेक्षा संध्याकाळी फिराक जी मजा आहे ना, एक नंबर. इथून आता आपण आतमध्ये जाऊया. इथे पण बरेच भाजीवाले बसले आहेत, त्यांना पण बघूया काय काय आता. आणि आतमध्ये जाऊन बघूया ह्या बाजारामध्ये आपल्याला नवीन काय भोग मिळतं. आता कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, आज मी इलं आहे गोव्यामध्ये. बऱ्याच दिवसांनी गोव्यात इलं आहे. आणि मेन म्हणजे इलं आहे ना, ह्यो बाजार शूट करूकच इलं आहे स्पेशली. पण इलं आहे संध्याकाळचो. कारण काय माहिती आहे, मी 2 वेळा जेव्हा सकाळी इलं आहे ना, दिवसाचं इलं आहे, त्यावेळी मला गर्दी पण भरपूर मिळाली, भाजीवाले पण भरपूर मिळाली. पण गोव्याच्या बाजारामध्ये ना, गोवा पर्यटन राज्य असं, आणि त्या बाजारामध्ये, गोव्यातल्या बाजारामध्ये सकाळी फिरण्यापेक्षा संध्याकाळी फिरायची मजा आहे ना, तुमका खरोखर व्हिडिओ बघून वाटतं की खरोखर एकदा तरी आपण ह्या गोव्याच्या बाजारांमध्ये, कुठच्याही बाजारांमध्ये फिरांसारख्याच वाटतं तुमका. जास्त वेळ न घालवता आपण जाऊया डिचोलीचा बाजार बघू. आठवडी बाजार जो बुधवारी असता, दर बुधवारी दिवसभर असता. पण आपण आता इलो संध्याकाळी. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. आणि कोण नवीन होता इंस्टाग्रामला पेज असतं त्याच्यासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओत सुरुवात करूया. सुरुवातीकच आपले पंते भोग मिळाले, जे दिवाळीसाठी स्पेशल असतं. ते बघा मातीचेच असत. आणि हे किती बोललं, हे किती रुपये? एक 10 रुपये. अच्छा. आणि वेगवेगळे डिझाईन असतात, वेगवेगळ्या रंगामध्ये. एक नंबर बघा, जबरदस्त. मातीचेच आहेत. आणि या साईड एक पण आहे बघा दुसरे. पॅकेट कसं आहे? पॅकेट पूर्ण कसा? 70 रुपये. साठण देतात म्हणतो ते. 70 रुपये म्हणजे 2, 3, 4 हे. आणि छोटे छोटे पण असं ते बघा, हे मातीचे असत. 50 रुपये डझन, 80 रुपये. ओके. इकडनं पहिलीच आपल्या कपड्याची दुकानं लागली आहेत. ते पहिले पंतेवाले बसलेली, तिकडनं आम्ही त्यांना विचारलं तर ते बोलले ह्या साईडीन जातो का, मग सगळं मार्केट मिळतं म्हणून. इकडे आता कपड्याची दुकानं पहिली आपल्याला दिसतात सगळी. आणि आपल्या मेन बाजाराच्या सिरीजमध्ये आपण मेन काय बघू केलं तर आपले गावठी प्रोडक्टच बघतो आपण. ही टी शर्ट ही कॉमनच सगळी, ही सगळीकडेच मिळतात. आपले गावठी काय बघ मिळतात आता बघूया. चला. ही आपल्या जवळपास सगळी कपड्याचीच दुकानं दिसतात. ती बघा, मी खूप लांबपर्यंत चलत दिलंय ना, सगळी कपड्याचीच दुकानं आहेत. म्हणजे ह्यो एक त्यांचं वेगळं कपड्याचा मार्केट ह्या वेगळा केलेला आहे त्यांनी. आणि बाकीची जी भाजीपालो वगैरे आहे ना, गावठी फळा वगैरे, ती कुठेतरी आतमध्ये आहेत. ॲक्च्युली काय माहिती आहे, गोव्यात फिरताना मला काहीच माहीत नसतं इकडचा, मी तरी पण फिरतोय, म्हणजे बाजार फिरायची आवड म्हणून फिरते. हे बघा इकडे आता हे गावठी भाजीवाले सगळे चालू झाले आहेत. एक नंबर. इकडे सगळे तुमका गावठी प्रोडक्ट मिळतलेत बघू. हे का माडी म्हणतात ना, माडी. आपण गेल्या वेळी पेंड्याच्या बाजारामध्ये घेतलेलं. 100 रुपये वाटो.
ह्यो वाटो 100 रुपये एका माडी बोलतात. त्यानंतर हे बघा हे करंदे आहेत. आज आमच्या विरणीच्या बाजारात पण इलेले करंदे उकडलेले जे पानावर इलेले टाकून. त्यानंतर हे कणगे, इकडे ही तिरफाळा. आणि आता मित्रांनो ही दिवाळी आहेत ना, दिवाळी एका काय म्हणतात, काटका म्हणतात का? हां का, आमच्याकडे कारेटा म्हणतात का, यांच्याकडे काटका. वेगवेगळे शब्द आहेत. आणि ही तिरफाळा असं तिकडे जी मच्छीमध्ये वापरतात. ही काटका कशासाठी आहेत माहिती आहेत ना, नरकासूर म्हणजे पहिली अंघोळ जेव्हा असतं तेव्हा तुळशीकडे फोडूसाठी वापरतात ही. त्यानंतर तोंडली असत इकडे, दोडकी. ती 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 कशी बोललं तू? 200 रुपये किलो. ओके. आणि त्यानंतर मुळ्याची भाजी आहे बघा, गावठी मुळा. मस्त बघून पण भारी वाटला तुमचं दुकान, सगळं गावठी एक नंबर वाटला. हे काय आहेत ते कसे आहेत? आंबाडे आहेत. दिवाळी काय का लागतात? हो काय माहिती. मस्तच. पहिलाच किती इंटरेस्टिंग दुकान बघू मिळालं ना गावठी. पुढे पण अजून बाजार आहे आपले, भरपूर बाजार कव्हर करूचा. बघूया काय काय हाता. इकडे पण कणगे आहेत, तिरफळा आहेत. हे काय चिकू आहेत काय? कसे आहेत ते? 50 रुपये. अच्छा हां, ते आंबाडे ते तुळशीत ठेवचे असतले म्हणून. हे आवळे कसे? 50 रुपये. तुळशीच्या लग्नांका तुळशीत ठेवतात ते आंबाडे, चिंच वगैरे. हे कणगे आहेत. आणि तिरफाळा 50. आणि पंते कसे आहेत? कसे आहेत ते? हां 10 रुपये एक. सेम रेट आहे इकडे पण. हे समोर दिसतं तुमका ती सगळी फुलाची दुकानं असतात. त्याच्या पुढे पण काय काय वेगवेगळे मार्केट असतलीच आहेत. तर मी तिकडे जाऊच्या अगोदर इकडे आधी गावठी काय आता पहिला कवर करून घेऊया. पुढे पण जाऊचं आपल्याक. ही फुलाची दुकानं होती बघा सगळी या साईडला. या बाजूक पण भाजीचं दुकान असा, वेगवेगळे वाटे लावले आहेत. पण हे आपले गावठी भाजी नाहीत, हे सगळे बाजारात असलेले. तिकडे टोमॅटो, कांदे, बटाटे हे सगळे ही मार्केट आहेत. गावठी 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 गावठीवर फोकस. मित्रांनो गावठी बोलले म्हणून एक आठवला माका. आपल्याकडे गावठी नावाचा ब्रँड आपण चालू केलं, जो इंस्टाग्रामवर तुम्ही जरी सर्च केलास, खाली मेन्शन केलेलो ID बघा, त्यावर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज केलास तरी किंवा इंस्टाच्या ID तुम्ही जाऊन बघितलंस तरी तुमका समजत तिकडे जे आपण फिरतो. आणि गावठी जे प्रोडक्ट असतात जसे की उकडे तांदूळ, कुळीत, तूप, कोकम, आगूळ, हे सगळे जे गावठी प्रोडक्ट असतात ते तुमका जर हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकतास. इंस्टाच्या ID जाऊन तुम्ही मेन्शन करा तिकडे आतमध्ये, DM करा किंवा व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज केलास तुमका काय हव्या आता तरी तुमका मी पाठवू शकते तुमच्या ॲड्रेसवर. चला त्या साईड पण गावठी प्रोडक्ट आहेत, ते पण बघूया आपण. काकी वाली कशी आहे? वाली गावठी. सगळ्यांच्या तोंडात गावठी शब्द आणि आपलं ब्रँडच गावठी आहे. 50चे 3. तोंडली सुद्धा असत, भेंडे पण असत मस्त मस्त. हे बघा. आणि इकडे तर मुळे एक नंबर आहेत. एवढे मुळे ना क्वचित भोग मिळतात कोणाकडे तरी. आणि हे आपल्याला दिसले आहेत मुळे. त्यानंतर ती माडी कशी आहे ती? 50 आणि 100. अच्छा माडी. गावठी केळी आहेत काही 80 रुपये डझन ना? किलो. एका किलो किती बसतात? पण ही माग आणि ही स्वस्त कशासाठी असते? ही काय काय याचं वैशिष्ट्य काय? हां मी बाकीच्या बाजारांमध्ये पण बघितलं. मी म्हापशाच्या बाजारात, पेडण्याच्या बाजारात ही केळी आपल्याला महाग मिळाली. ही गोव्याची केळी म्हणून स्पेशल. अच्छा. आणि हे का मागणी पण भरपूर आहे. प्रत्येक बाजारामध्ये बघितलं आहे मी. ह्या केळ्यांचं रेट जास्त आणि ती जी केळी आहेत ना त्यांचं स्वस्त. ही महागत 80 रुपये किलो.
तर मित्रांनो, ह्यो जो एरिया ना, ह्यो बिचोली मार्केटचो मेन एरिया असा, ज्या ठिकाणी गावठी बाजार भरता. इकडे पार्किंग आहे थोडासा, पण त्याच्या समोर तुम्ही बघू शकता तिकडे सगळे दुकानं वगैरे लागली आहेत. या साईडला सगळं गावठी वस्तूंचं सगळं असा. आतमध्ये पण असं थोडे नारळ वगैरे बसलेले आतमध्ये, किंवा भाजी मंडई, केळी वगैरे सगळं ते फळं वगैरे सगळी तिकडे आहेत. आणि बाकीची सगळी गावठी आहेत ना, ती त्या साईडला असं. चला, अजून पुढे पण असा बाजार, तो पण आपण कव्हर करूया. अजून काय आपल्याला नवीन बघू मिळता का बघूया. गोव्याच्या बाजारात थोडा जरा वेगळा असता. हे कोकणी आगुळ असा, जो माशामध्ये वापरतात किंवा इतर कुठच्या पण तुमच्या म्हणजे जेवणामध्ये वापरतात. ह्यो गोव्याचा रेट असा 220 रुपये. जर तुमका होय असत तर तुम्ही नक्कीच सांगितलं आहे तुमका, मी ते मेन्शन करा तुम्ही इंस्टाग्रामला किंवा व्हॉट्सअप नंबर आहे खाली, ते का सांगा, मी तुमका घरपोच डिलेवरी देऊ शकते ऑल ओव्हर इंडियामध्ये. यांच्याकडे अंडी ना महाग असतात गोव्यात. हा, गावठी अंडी बघूया किती आहे तो रेट. अजय, अंडी कशी आहेत? अंडी कशी आहेत? 200 रुपये काय डझन? 200 रुपये डझन, म्हणजे जवळजवळ एक 16-17 रुपये एक पडता. त्यानंतर अजून काय गावठी, ती कारेटी आहे तिकडे ठेवली फोडूसाठी. चिंच असा, चिंच कसा आंबाट? हा, नाही घेत आहे दाम. हे का ना कुवाळू म्हणतात, कुवाळू. आपल्याकडे पण मिळतात बाजारात, पण ते सगळ्याच ठिकाणी मिळतात असं नाही. गोव्यात प्रॉपरली तुमका सगळ्या बाजारामध्ये बघूक मिळतात हे कुवाळे. तर हे आहेत ना, हे घराच्या वरती जे बांधतात पुढे, जे कापडा बिपडात गुंडाळून, तर ते कुवाळे असत. ते तुमका जर चिबूड वाटत असतील किंवा काहीतरी, हे नाही, ते कुवाळे असत. ह्या ठिकाणी ना आपल्याला जास्त ती माडी मिळता बघू. गावात सगळे गाड्या पार्किंग केलेले आहेत, ते जरा अकडे तकडे नाचाक जरा प्रॉब्लेम होता. हे माडी जो प्रकार आहे ना, ह्यो आपल्या सगळ्या बाजारांमध्ये बघूक मिळतात. बहुतेक फेमस इकडचं खाद्य असं त्या माडी, त्याची कापा वगैरे बनवतात. ही गवती चहा असा. किती रुपये? 20 रुपया. आजी खूप वेळ विचार करीत राहिली, यो बा ह्याची भाषा बाहेरची दिसतात, त्याच्यामुळे एका 10 रुपये सांगण्यापेक्षा 20 रुपये सांगलेले बरे. असा पण कोण व्यापारी करतात बरेचसे, पण 20 रुपये पण ठीक आहे. शेतकऱ्यांका तेवढे पण खूप आहे. चला, इकडे मस्त मस्त आहेत काय प्रोडक्ट. वा, किती रुपये आहे का या? किती रुपये आहे? 120 रुपये. 120 रुपये. मस्त. पण ती दिवाळीसाठी स्पेशल. इकडे रांगोळी सुद्धा असेल बघा, वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळी आहेत कलरचे. हे पेलो कसो? 10 रुपये. 10 रुपये पेलो रांगोळीचो. मस्त. आणि ह्या हां हां हां, अच्छा. आमच्याकडे ह्यो प्रकार बघितलेलाही नाही मी. नवीन दिसला पहिल्यांदाच काहीतरी, म्हणून म्हटलं बघूया काय आता. हां, काहीतरी पद्धत आहे यांच्याकडे वाती घालून जाळूचे, पण आपल्याकडे ती पद्धत नाही सिंधुदुर्गात. गोव्यात प्रॉपरली ती पद्धत असते, त्याच्यामुळे हे येतात भांडी. किती रुपये म्हटलं? असा जोडी 120. अच्छा, माझ्यासोबत प्रणय दादा सुद्धा असा. एकच. इकडे ना पारंपरिक दुकानं भरपूर असतात, म्हणजे जुनी दुकानं असतात ना त्या टाईपची. कारण इकडे ना सण उत्सव वगैरे आहेत ना, ते प्रॉपरली इकडे मस्त सेलिब्रेट करतात गोव्यामध्ये. त्यामुळे तुमका ना ही रांगोळी पण ते विंते जे आहेत ना, ते मस्तपैकी तुमका बघूक मिळतले इकडे व्हरायटीजमध्ये. जसं की हे तुळशीचा मुखवटो आहे बघा, ह्यो किती सुंदर आहे बघा. हे तुळशीच्या लग्नासाठी उपयोगी हो तुळशीचा मुखवटो. हे रांगोळीचे पॅटर्न सगळे आहेत वेगवेगळे. इकडे रांगोळी आहे वेगवेगळी. हे बघा, हे घरात लावचे लक्ष्मीपूजनला असे आहेत वेगवेगळे. असं ह्या दुकान आहे बघा, मस्त रेडीमेड. ते पूजेचे हबी आहेत सगळे, वाती बिती सगळे ते पण आहेत. हे बघा, हे तुळशीच्या लग्नासाठी स्पेशल.
इकडे पण हारांचा वगैरे फुलांचा दुकान असतं, तिकडे कंदील पण असत, ते सुद्धा बघूया. इकडे बघा हारांची दुकानं असत सगळी, प्रॉपरली हारांची दुकानं सगळी मस्त. हे बघा मस्त मस्त हार. किती रुपये आहे हार? किती रुपये आहे? 500 रुपये हार आहे बघा. आबोलीचा गजरो केलेलो, किती भारी आबोलीचा गजरो केलेलो बघा. आपल्याकडे करतो तो वेगळा आणि ह्यो करतो तो वेगळा, पण ह्यो किती मस्त वाटतं बघा. सुंदर विणलेलो असा. हे पण वेगळे आहे ते बघा. ही पानं कसली वापरलेली खाली? गुलाबाची पानं आहेत काय, आणि वरती कळे लावून केलेले होते बघा. हे पण मस्त ते बघा केलेले. आणि ही कसली बोललं तू? हे बघ ना, ह्याच्यामध्ये एक काय माहिती आहे, दोरो नाही वापरलेलो. दोरो ह्या पण कसला तरी वापरलेलाच आहे, झाडाचाच आहे कुठच्या तरी साल. केळीचा दोरा तो. ह्या मी आत्ताच नोटीस केलंय बघ, सगळे केळीच्या दोरात केलेले आहेत गजरे. भारी ना, एक नंबर. हां देवासाठी येते. एक छोटासा युनिक दुकान असा आणि नारळांचं दुकान असं इकडे, आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हरायटीज लावलेले आहेत नारळाचे, वेगवेगळे साईज असतात. हे काकांकडे ओळखत असाल तर नक्की सांगा काकांका तुम्ही. हे बघा हे 100चे 3 असत नारळ, 100चे 3 नारळ. हे 42 म्हणजे 42-40 आणि देतले काका. हे 40, 38, अच्छा 35. त्यानंतर हे 50 आहेत, पण ते 45 आणि देतले आहेत. आणि ते पण 60 आहेत, 55 आणि देतले आहेत असे. अच्छा, आणि काकांकडे अजून काय काका? केळी कशी आहे ती? 60 रुपये आणि 80 रुपये अशी 2 प्रकारची केळी आहेत काकांकडे. मस्त जुना दुकान आहे, युनिक. मस्त वाटलं मला या दुकान, छोटासा दुकान. आज संध्याकाळचं पहिल्यांदाच बाजारात दिलंय, पण एक नंबर वाटतं ना बाजारात संध्याकाळी फिराय. एक नंबर आहे संध्याकाळी, प्रॉपर मस्त वाटतं. आणि ह्या ना इकडे दिवाळीचं सीझन आहे आता, आणि दिवाळी 1-2 दिवसांवर येईल. या पुढे तिकडे ना स्टार्टिंगपासून ह्या एंडिंगपर्यंत कंदिलांची दुकानं असतात. मी तुमका जवळनं दाखवते कंदील, आणि इकडचे रेट पण आपण बघूया काय काय आहेत ते कंदिलांचे. हे मोठे मोठे कंदील बाहेर लावलेले आहेत, आणि छोटे छोटे ते आतमध्ये लावलेले आहेत. त्याचे रेट पण बघूया आपण किती किती आहेत ते. या साईडिक पण आहेत, या साईडिक पण आहेत. इकडे जरा चांगले वाटतात मला मस्त. आणि कागदाचे कंदील आहेत ना, किती भारी वाटतात बघा. हे बघा सॉलिड, एक नंबर. इकडे पण एक कागदाचा कंदील आहे बघा. ह्यो किती 400 रुपये आणि ह्यो 600 रुपया. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे बघा आतमध्ये वरती चारी साईडला. ह्यो ना साचा असा, जो कंदिलाचा साचा असा. इकडे फक्त नाही का कागद लावायचे वेगवेगळे, इकडे पट्टे स्टीलचे लावलेले असत. आपल्याला हवे ते त्या कलरचे कागद लावायचे, आणि खाली मग त्यांना असे शेपटे लावायचे, हे जे दिसतात ना तसे. काय हे जो कंदील झालो, दरवर्षी आपण ह्योच कंदील वापरू शकतो. आणि ह्यो 150 रुपये एक असा. मस्त ना, नवीन एक युनिक गोष्ट आपल्याला काहीतरी बघूक मिळाली या बाजारामध्ये. आणि बाकीचे पण कंदील आहेत, ते पण तुमका मी दाखवते सगळे. चला, इकडे भाजीची दुकानं वगैरे आहेत सगळी. कांदे, बटाटे, टोमॅटो, आपला रोजचा. इकडे लसूण वगैरे सगळा. आणि जवळच आपण आता येलो मच्छी मार्केटकडे. चला, इकडे तुमका मी असंच जर कंटिन्यू ठेवलं ना, तुमका बाजारात फिरल्यासारखं वाटेल नक्कीच. चला.
इकडे एक दादांचं दुकान असा जिकडे मसाल्याचे सगळे प्रोडक्ट मिळतात आपल्याक. वेगवेगळ्या प्रकारचे तीळ असत आणि टोटल मसाल्याचे प्रोडक्ट आहेत बघा सगळे. आता मला वाईड अँगलमध्ये घेऊक मिळायचं नाही कारण थोडासा ब्लर होता म्हणून जवळ ना घेतं हे प्रोडक्ट सगळे. बघा हे हळद मसाला वेगवेगळा हिरवा मसाला. तिकडे चटणी असं लसूण चटणी. इकडे चिंच. चला पुढे आता आपण बघूया मच्छी मार्केटमध्ये. आपण एक फेरफटको मारून येऊया. किती बाजार भरलो बघा. आपल्याकडे जर एवढे संध्याकाळचे बाजार भरतील तर किती भारी वाटत ना. एक नंबर. काय रे आपल्याकडे एवढे संध्याकाळचे बाजार भरतील तर भारी वाईट ना. गर्दी किती आहे. जबरदस्त गर्दी आहे बघ. हां आणि शक्यतो ना सगळ्यांच्या बऱ्याच जणांच्या पाठींका बॅगा दिसतात बघा. म्हणजे कामावरनं डायरेक्ट सुटले इकडे भाजी घेतली नाही काय घरात चाललंय. किती गर्दी आहे बघा. ही समोर दिसतात तुमच्या बघा. लांबपर्यंत गर्दीच गर्दी आहे. सो वाजले 6:15 आणि तो पूर्ण मच्छी बाजार असा गावठी बाजार आपलो. आणि यासाठी मच्छी मार्केट असा. आतमध्ये जाऊन आपण शॉर्टमध्ये बघूया मच्छी कुठची आती. रेट वगैरे विचारण्यात काय पॉईंट नाही कारण आपल्या सिंधुदुर्गात पण स्वस्त मासे असतात. इकडे स्वस्त असतात का महाग असतात माका नाही माहिती. पण आतमध्ये आपण जाऊन बघूया मासे कोणते वेगवेगळ्या प्रकारचे असतात ते बघूया. आणि तुम्ही जे गोव्यात चोनक मासो खाऊ घेतास ना चणक जे का म्हणतात इकडे गोव्यात चोनक म्हणतात त्यांच्या कोकणी भाषेत. तर तो मासो आपल्याला कुठे दिसता काय तो पण बघूया आपण. चला ह्या काय इसवण ना. हे किती रुपया. 400 रुपया. एक की जोडी. एक 400 रुपया. आणि बांगडे 100 चे 6. दुनियेत खायला गेलास तरी बांगडे आणि हे दोन बघू मिळतातच मासे. आमका चोनक मासो बघूचो होतो सकाळी. आता ह्यो बाजार आहे ना तुमचो ह्यो फक्त बुधवारचोच असता ना. पण मच्छी मार्केट कधी रोजच चालू असता की म्हणजे तू हां गुरुवार आणि सोमवार बंद बाकीच्या वारांका सगळ्या चालू. ओके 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 थँक्यू. हे हो कसलो मासो लेपो काय. तुमच्याकडे किलोवर देतात काय. वाट्यावर नाही देत किलोवर देतात. अच्छा इकडे पण करली आहे. ही करली आहे. ही कशी आहे करली कशी आहे दादा. 200. ओके ओके ओके. आणि हे कोलंबी 200. अच्छा तिकडे पण मच्छी मार्केट आहे ना.
आणि या समोर आता मटन मार्केट, चिकन आणि मटन समोर असा. आणि इकडे म्हणजे माशांची दुकानं असतात सगळे. तर ह्या मच्छी मार्केट आहे यांचा शॉर्टमध्ये. आणि मच्छी मार्केटमध्ये पण किती कुंडे वगैरे ठेवले आहेत बघा, मस्त मस्त दिसता ना त्याच्यावर. हे काय चॅनल दिसता ना, चॅनल दिसते हो. तो ओळखतो बघितल्यानंतर. लकी दादाचे सबस्क्रायबर मिळाले आहेत गोव्यात डिचोलीमध्ये. आणि तो कालचोच हे बांगड्याचा तो कालचोच आहे ना, वन डे आहे गोव्या कालचोच आहे. मग लकी दादाची सबस्क्रायबर मिळाली या डिचोलीच्या बाजारात हा गोव्याच्या. हां मस्त असतात ना, भारी असतात ना. चला थँक्यू. हो सांगतो नक्की. बघणार तो व्हिडिओ माझा, सांगणार तो. हो हो. काही जबरदस्त मासे आहेत, साव्या पाण्यातले मासे आहेत हे. आणि इकडे किलोवर मिळतात मासे. आणि जसे मटण सुटी करतात ना तसे मासे सुटी करतात. आणि ह्यांका लेबलला लावली आहे, बघा किती रुपये तिनं लेबलला लावली आहेत माशांका. इकडे साफ करणारे असतात इकडे. आणि हे मासे आहेत, किती मोठे आहेत बघा मासे. 50 पैशाच्या $1 एवढा त्यांचा खावडा एक एक. ते दिसतात तुमका तेवढा. किती मोठे मासे आहेत बघा. आणि जिवंत, तरी जिवंत आहेत मासे. काय माहिती आपल्याकडे काय बोलतात काय माहिती. हे कसलो मासो नक्की ओळखा दाखवा तुम्ही. चिंटी इंग्लिश में कॅटफिश आणि इथे मुंबईला सिंगाडा बोलतात. मोठे आहेत मासे. आता एका हातापेक्षा लांब आहेत. दादा या माशाचं नाव काय? माशाचं नाव काय? ठिगूर. सिंगाडा यालाच बोलतात ना. ठिगूर आपल्याकडे ठिगूर आहेत. या फळ मार्केट असा इकडचा. हे दिसतं तुमका बघा, केवढी मोठी फळाची दुकानं असतात बघा. आणि मस्त इकडे ना फळं होती बघा, भारी फळं होती जबरदस्त. तर दिवाळीचं फराळ असं सगळ्या गोव्यातलं स्पेशल फराळ असा येऊ. इकडे चक्कुली असा, त्यानंतर शंकरपाळी असतात, इकडे लाडू असतात वेगवेगळे. इकडे शेवसुद्धा असा, चिवडो असा. हे बेसनचे लाडू आहेत ना, गावठी तुपातले. अच्छा, काय तुमच्या बचत गटाचं नाव काय? अच्छा ओके लायबिलिटी. हां हे दिसतं समोर तुमका, म्युनिसिपल काउन्सिल डिचोली. आणि त्यांचं ह्या बचत गटाचं दुकान असं जिकडे वेगवेगळे सगळं फराळ ठेवलेलं असं बघा. अरे वहिनी घे होते ना ते बोललेले ते वहिनी घे हां तोच. चला आता मगाशी येतानाच वहिनी बोललेली होय म्हणून. किती वेळ राहतलो? अच्छा म्हणजे किती अजून एक रात्रीपर्यंत टिकेल? रात्री ओके हे किती रुपये आहेत? आणि हे पापड आहेत ना तुमच्याकडेच केलेले? अच्छा 60. ओके मस्त आहे चिवडा वगैरे. मी घेतोय हो घे ना. एकच आहे त्यांच्याकडे. एकच राहिला आहे. संपलं सगळं. तुम्ही दिवसभर असता इकडे? हां जर तुमका फराळ वगैरे हवे असतील तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. सगळे चांगले प्रोडक्ट असतात. तुपातले आहेत, गावठी तुपातले लाडू वगैरे सगळे. हे डिंकचे लाडू ना 120. अच्छा डिंकाचे लाडू आहेत. हे काय? 100 रुपये असा. तिखट आहे.
तिखट ओके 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 हो बरेच प्रोडक्ट आहेत इकडे जे पहिल्यांदा बघितलं आपण. हे सगळे गावठीच आहेत ना वस्तूपासून गावठी तुपातले मस्त. प्रणयदादांनी त्या बचत गटवाल्यांकडनं हे घेतलं ना शिरवाळे आणि काहीतरी एक असो ॲटम आहे त्यांच्याकडे जो आम्ही पहिल्यांदाच बघितलो आणि टेस्ट पण एक नंबर टेस्ट होती त्याची. तर तो आम्ही घेतलो आहे बघा त्या पिशवीमध्ये. आणि आता आपला परतीचा प्रवास चालू झालो हा. इथून आता पुढे खाय जातलो काय करतलो ह्या काय नक्की आपला प्लॅनमध्ये नाही हा. जा मनाक येत ना आम्ही करतो त्याच्यामुळे. आणि काळोख पण बघा किती पडलो होतो. आम्ही इकडे येलो आणि पाऊस पडलो तिकडे आपल्या बाजारामध्ये. हो पाऊस पडलो फोन इलेलो. गेल्या वेळी पण सेम झालेला असाच की इकडे येलो आम्ही आणि तिकडे पाऊस पडलो. आता जेव्हा पाऊस होयो असतो तेव्हा आमच्या गोव्यात येऊ काय चालले दुकानदारा सगळी. पण लेटपर्यंत बाजार असता ना त्याच्यामुळे भारी वाटता. रात्रीचो बाजार आहे हो. आणि हे बघा अजूनही गावठी भाजीवाली अजूनही बसली बघा तुम्ही बघू शकता. युनिक आहे युनिक बाजार एकदम. तुम्ही जर इलाच ना नक्की विचोलींच्या बाजारात या. डिचोलीचो बाजार आपलं मराठी नाव डिचोली आणि त्यांच्या कोकणी भाषेत डिचोली. तर मित्रांनो असेच नवीन नवीन तुमका वेगवेगळे बाजार मी कोकणातले सुद्धा आणि कोकणाच्या बाहेरचे सुद्धा जे काय बाजार असतील तुमका नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन मी. पण त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करू घ्या. आणि कोंद्रेव नावाचं इंस्टाग्रामला पेज असतं त्यासुद्धा नक्की फॉलो करा. असोच नवीन एकदा परत एकदा कुठचा बाजार आपलो जो आपल्याला शक्य होईल तो आपण करूचा प्रयत्न करूया. तोपर्यंत बाय बाय.